Hello friends, welcome all of you. Today we are going to study Bridge Course Standard 8th. Subject English. इयत्ता 8वीच्या ब्रिज कोर्स म्हणजेच सेतू अभ्यास इंग्रजी या विषयाला आपण सुरुवात करीत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी एक इंडेक्स आपल्या समोर दिसत असेल. डे वाईज आपल्याला 20 दिवसांसाठी फॉर 20 डेज प्रत्येक दिवशी एक ॲक्टिव्हिटी कंटेंट दिलेला आहे. तो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी तो एक कंटेंट 20 दिवसांपर्यंत आपल्याला कंप्लीट करायचा आणि त्यानंतर एक पोस्ट टेस्ट या ठिकाणी आपल्याला द्यायची. तर मग सुरुवात करूया डे फर्स्ट पासून. बी अ गुड लिसनर. सो लेट्स ट्राय टू अंडरस्टँड द फर्स्ट ॲक्टिव्हिटी विच इज गिवन हिअर. बी अ गुड लिसनर. डे फर्स्ट. मित्रांनो, सुरुवातीला या ठिकाणी लर्निंग आउटकम्स दिलेले आहेत. त्यांना आपण अध्ययन निष्पत्ती म्हणत असतो. लिसन्स अटेंटिव्हली इन द क्लासरूम. पहिली लर्निंग आउटकम्स दिलेली आहे का वर्गामध्ये विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक ऐकलं पाहिजे. रिस्पॉन्स टू डिफरंट काइंड्स ऑफ इन्स्ट्रक्शन्स, रिक्वेस्ट अँड डायरेक्शन्स इन व्हॅरिड कॉन्टेक्स्ट. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रतिसाद देखील द्यायचा आहे. ज्या काही सूचना दिल्या जातील, जे काही विनंती असेल, जे काही दिशादर्शक काही कंटेंट असेल त्या संदर्भातला कॉन्टेक्स्ट त्या संदर्भात प्रतिसाद देखील द्यायचा आहे. रिस्पॉन्स टू इन्स्ट्रक्शन्स अँड अनाउन्समेंट्स इन स्कूल अँड पब्लिक प्लेसेस. शाळेमधल्या किंवा पब्लिक सार्वजनिक ठिकाणी ज्या काही इन्स्ट्रक्शन्स किंवा अनाउन्समेंट असतील त्यांनासुद्धा आपल्याला प्रतिसाद द्यायचा आहे. ॲज रेल्वे स्टेशन, मार्केट, बस स्टँड्स, एअरपोर्ट, सिनेमा हॉल, मॉल्स अँड ॲक्ट्स अकॉर्डिंगली. तर या प्रकारचे पब्लिक प्लेसेसमधल्या अनाउन्समेंटला देखील आपल्याला रिस्पॉन्सेस द्यायचे आहेत. लर्निंग ॲक्टिव्हिटी एक्सपिरियन्स या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, टीचर गिव्ज इन्स्ट्रक्शन्स टू द स्टुडंट ऑन द टॉपिक. या ठिकाणी जो काही टॉपिक आहे त्याबद्दल सूचना आपल्याला विद्यार्थ्यांना द्यायच्या आहेत शिक्षकांना. स्टुडंट्स रिस्पॉन्ड अकॉर्डिंग टू द इन्स्ट्रक्शन. विद्यार्थ्यांनी त्या सूचनेनुसार प्रतिसाद द्यायचा आहे. टीचर आस्क स्टुडंट टू ऑब्झर्व द गिवन पिक्चर अँड कम्प्लीट द सेंटेन्सेस. शिक्षक विद्यार्थ्यांना खाली दिलेलं चित्र निरीक्षण करायला सांगतील आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायला सांगतील. कम्प्लीट द सेंटेन्सेस. जे काही वाक्य दिलेली आहेत ते कम्प्लीट करायला सांगतील. स्टुडंट्स मेक पोलाईट रिक्वेस्ट अँड इन्स्ट्रक्शन्स फॉर क्लासरूम. विद्यार्थी वर्गासाठी काही पोलाईट रिक्वेस्ट आणि इन्स्ट्रक्शन्स तयार करतील. स्टुडंट्स कलेक्ट सुटेबल इन्स्ट्रक्शन्स. ज्या काही योग्य सूचना असतील त्यासुद्धा ते गोळा करतील. सॉल्व डेमो ॲक्टिव्हिटी या ठिकाणी दिली. मित्रांनो, ऑब्झर्व द पिक्चर अँड कम्प्लीट द फॉलोइंग सेंटेन्सेस. नाव लुक ॲट दिस पिक्चर. हे चित्र आपल्याला काळजीपूर्वक पाहायचं आहे आणि या चित्राचं निरीक्षण करून त्याखाली दिलेली सेंटेन्सेस कंप्लीट करायची आहेत. मित्रांनो, हे चित्र काळजीपूर्वक निरीक्षण करताना या ठिकाणी आपल्याला व्हेरियस टाईप्स ऑफ पिक्चर्स या ठिकाणी दिसत आहेत आणि त्या ठिकाणी काही स्लोगन्स आहेत, काही सेंटेन्सेस आहेत ते सुद्धा आपल्याला दिसत आहेत. तर या ठिकाणी बघा, पहिलं जे वाक्य आहे मित्रांनो, वी शूड डॅश इन द लायब्ररी. तर या ठिकाणी पहिल्या सेंटेन्समध्ये आपण सांगू शकतो का या ठिकाणी वी शूड, तर त्या ठिकाणी वी शूड कीप सायलेन्स असं आपण लिहू शकतो. लायब्ररीमध्ये आपल्याला शांतता ठेवणं खूप गरजेचं आहे या पद्धतीने. देन नंबर 2, वी मस्ट विअर डॅश ॲट रेल्वे स्टेशन्स अँड ड्युरिंग जर्नी. रेल्वे स्टेशनवर किंवा प्रवास करत असताना आपण मास्क परिधान केला पाहिजे, म्हणून वी मस्ट विअर मास्क असं आपण या ठिकाणी घेऊ शकतो. नंबर 3, प्लीज स्टँड इन अ डॅश ॲट द तिकीट काउंटर. प्लीज स्टँड इन अ क्यू. एका रांगेमध्ये उभे राहा तिकीट काउंटरसाठी. देन नंबर 4, वी मस्ट डॅश अवर हँड्स विथ अ सोप ऑर अ हँड वॉश. वी मस्ट वॉश अवर हँड्स. या ठिकाणी वॉश हा शब्द आपल्याला घ्यायचा आहे. या पिक्चरवरून आपण ते सेंटेन्स कंप्लीट करू शकतो. त्या चित्राचं जर काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर आपण सहज ही वाक्य कंप्लीट करू शकतो. नंबर 5 आहे मित्रांनो, प्लीज रिमूव्ह युअर डॅश आउटसाइड द कॉम्प्युटर लॅब. प्लीज रिमूव्ह युअर फुटवेअर आउटसाइड द कॉम्प्युटर लॅब. कॉम्प्युटर लॅबच्या बाहेर तुमचे फुटवेअर रिमूव्ह करा किंवा काढा. अशा प्रकारे आपण हे 5वं वाक्य देखील कंप्लीट करू शकतो. देन प्रॅक्टिससाठी त्यांनी दिलं आहे, स्टुडंट्स मेक पोलाईट रिक्वेस्ट फ्रॉम द गिवन टेबल अँड राईट इट इन देअर नोटबुक. ठिकाणी पोलाईट रिक्वेस्ट आपल्याला तयार करायची आणि ती विद्यार्थ्यांनी त्यांच्या नोटबुकमध्ये लिहायची. मित्रांनो, इनफॉर्मल, फॉर्मल, फॉर्मल अँड व्हेरी फॉर्मल. मॉडेल ऑक्झिलरी दिलेली आहेत. त्यानंतर सब्जेक्ट आहे, वर्ब. तर या पद्धतीने कॅनपासून आपण पोलाईट रिक्वेस्ट तयार करू शकतो. कॅन आय गो टू द पार्क या पद्धतीने. देन कुड आय लिव्ह अर्ली टुडे या पद्धतीने. मे आय
बॉरो सम मनी या पद्धतीने, माईट आय टेक धिस न्यूजपेपर किंवा मे आय गो टू द पार्क. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे आपण या मॉडेल ऑफ द लिव्हिंगच्या सहाय्याने या ठिकाणी पोलाईट रिक्वेस्ट आपण या ठिकाणी तयार करू शकतो. त्यानंतर दुसरा प्रश्न दिला आहे मित्रांनो या ठिकाणी, फ्रेम फ्यू क्लासरूम इन्स्ट्रक्शन्स ऑफ युअर ओन. फॉर एक्झाम्पल कीप सायलेन्स अँड राईट इन युअर नोटबुक. तर तुमच्या वर्गासाठी तुम्हाला काही सूचना या ठिकाणी तयार करायला सांगितलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल उदाहरण दिले, कीप सायलेन्स अँड राईट इन युअर नोटबुक. शांतता ठेवा आणि तुमच्या नोटबुकमध्ये लिहा, अशा प्रकारची. तर या ठिकाणी आपण अजून काही इन्स्ट्रक्शन्स घेऊ शकतो या पद्धतीने. डू युअर एक्सरसाइज डेली ही पहिली आपण इन्स्ट्रक्शन घेऊ शकतो. देन कम्प्लीट युअर क्लासवर्क. तुमचा गृहपाठ जो काही असेल, वर्गातील जे काही कार्य असेल ते पूर्ण करा. कीप सायलेन्स, शांतता ठेवा, किंवा डोंट वेस्ट युअर टाईम. अशा प्रकारच्या इन्स्ट्रक्शन्स आपण या ठिकाणी घेऊ शकतो. एक्सटेन्शन पॅरलल ॲक्टिव्हिटी रेनफोर्समेंट होमवर्कसाठी दिलेलं आहे. कलेक्ट सुटेबल इन्स्ट्रक्शन्स ऑन द टॉपिक्स गिवन बिलो अँड राईट इन युअर नोटबुक. रेल्वे स्टेशन असेल, बस स्टँड असेल, हॉस्पिटल किंवा गार्डन यांच्याशी संबंधित काही महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला या ठिकाणी त्यांनी विचारलेल्या आहेत आणि या टॉपिक्सवर महत्त्वाच्या सूचना तुम्हाला या ठिकाणी घ्यायच्यात. तर मग या पद्धतीनेच आपण आता ज्या क्लासरूमसाठी इन्स्ट्रक्शन्स लिहिल्या तशाच रेल्वे स्टेशनवर सुद्धा आपण घेऊ शकतो. यस, कीप क्लीन युअर सराउंडिंग. तुमचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी घेऊ शकतो. बस स्टँडवर सुद्धा ती लागू असणार आहे, तर हॉस्पिटलमध्ये सुद्धा आणि गार्डनमध्ये सुद्धा. तर या पद्धतीने आपण या सूचना या ठिकाणी तयार करू शकतो आणि या विषयांवर सुद्धा आपण वेगळ्या प्रकारच्या सूचना लिहू शकतो. तर या पद्धतीने या ठिकाणी पहिला जो डे होता मित्रांनो, त्यामध्ये बी अ गुड लिसनर ही जी ॲक्टिव्हिटी ती या पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करता येईल. थँक्स अ लॉट फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ टिल दी एंड.